क्लब सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे संयुक्त राजे भोसले यांच्या हस्ते पत्रकार यांचा सन्मान करण्यात आला. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती महाराष्ट्रात पत्रकार दिवस म्हणून साजरी करण्यात येते. त्याच पार्श्वभूमीवर अक्कलकोट तालुक्यातील सर्व पत्रकारांचा रोजनिशी लेखन साहित्य आणि फेटा बांधून मालोजीराजे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष तथा या कार्यक्रमाचे आयोजक स्वामीनाथ हरवाळकर यांनी सांगितलं, आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे तत्कालीन युवराज शहाजीराजे भोसले यांना शिकवण्यासाठी 20 महिने अक्कलकोट संस्थानाकडे शिक्षक म्हणून नोकरी करत होते, त्यामुळे पत्रकारितेचा जन्म अक्कलकोट मधूनच झाला आहे. यावेळी बोलताना मालोजीराजे म्हणाले की पत्रकारांनी आपली लेखनी अक्कलकोट तालुक्याच्या विकासासाठी आणि वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि हक्क मिळवून देण्यासाठी झिजवावी असं आवाहन त्यांनी केलं. यावेळेस विधिज्ञ सयाजीराजे भोसले, अमर पाटील, अजित किवडे, शिवानंद गोगाव, काशीनाथ धनशेट्टी आदींसह मान्यवर उपस्थित होते. आभार शिवानंद गोगाव यांनी मानले. वर्ल्ड प्रेस डे आहे, त्यामुळं आज सगळे अक्कलकोटचे पत्रकारिता सगळे जमलेले आहेत, त्यांना माझ्याकडनं सगळ्यांना नमस्कार. आणि जसं हरवाळकर साहेब म्हणाले की आता न्यूज पेपर हा नष्ट होत चाललेला आहे आणि सगळ्या गोष्टी आता मॉडर्नाइज होऊन डिजिटल ह्याच्यावरती माध्यमातून आलेले आहेत. तर माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही पण सगळेजण जरा मॉडर्नाइज व्हायला पाहिजे आणि सत्य न्यूज तीच तुम्ही द्यायला पाहिजे आणि बाकी कुठल्याही गोष्टीमधनी तुम्ही तुमच्यावरती प्रभाव होऊन द्यायला नाही पाहिजे, कारण तुम्ही एक मोठी लार्ज क्वांटिटी ऑफ जनताला तुम्ही केटर करता किंवा त्यांना तुम्ही न्यूज पोचवता, त्यामुळे ती न्यूज एकदम व्यवस्थित आणि सत्य असली पाहिजे ही माझी सगळ्यांना विनंती आहे. हा जो प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे हरवाळकर सरांनी तो खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. जे अपकमिंग आता जे नवीन पत्रकार आहेत त्यांना त्यांच्यासाठी त्यांना मार्गदर्शन दर्शनासाठी तुम्ही जेवढे सिनियर पत्रकार आहेत त्यांनी हा सगळ्यांना जर का एकमेकांना मदत करून जर का तुम्ही गोष्टी नीट केल्या पुढं तर खूप चांगलं होईल, म्हणजे प्रगती होईल बेसिकली गावाची. न्यूज रिपोर्टर अश्फाक मुल्ला, आज 24 तास, अक्कलकोट. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राइब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन. तसेच आज 24 तास ची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या